जय महाराष्ट्र मित्रांनो, इंडियन नेव्ही कडनं एक जबरदस्त जॉब अपडेट आलंय, तुम्ही ते वाचू शकणार आहात, त्यांची PDF आहे। महत्त्वाचं म्हणजे नो इंटरव्ह्यू, कुठलाही इंटरव्ह्यू नाही होणार आहे, कुठलीही एक्झाम फी नाही आहे। कारण की गव्हर्नमेंट एक्झाम म्हटलं तर 1000 रुपये चार्जेस घेता, जे की अनेकांना भरणं अवघड असतं, परिस्थिती नसते, पण इथे कुठलीही फी घेतली जाणार नाही आहे, कुठलाही इंटरव्ह्यू होणार नाही आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात। महत्त्वाचं म्हणजे जागा पण चांगल्या आहे, 362 जागांसाठी ही भरती होते आणि पेमेंट किती असणार आहे, 56,900 रुपयांपर्यंत पेमेंट जातो। ग्रुप सीच्या या पोस्ट आहे। मग यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, कोणकोण अप्लाय करू शकताय, वयाची अट काय, सगळं तुम्हाला समजून सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। आयकॉनिक मराठी चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, इंस्टाग्राम चॅनल जॉईन करू शकताय आणि अशाच नवीन नवीन अपडेट मित्रांसोबत शेअर करा, त्यांना पण माहिती मिळेल। तर मित्रांनो, हर काम देश के नाम इंडियन नेव्ही तर्फे जे अपडेट आलं आहे त्याची माहिती देतोय। यांच्या वेबसाईटवर पण ही PDF मिळून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाईल, पण त्याआधी समजणं गरजेचं आहे कोणकोण अप्लाय करू शकतं आणि कोणासाठी किती पोस्ट आहे। ओके, जसं की मी तुम्हाला सांगितलं 362 जागा आहे। मग UR म्हणजे ओपनसाठी किती आहे, तुम्ही ते बघू शकणार आहात। OBC साठी, SC साठी आणि EWS साठी इथे आहे। तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात, PW BD मधून येतात तर तुमच्यासाठी पण इथे जागा आहे। महत्त्वाचं म्हणजे पेमेंट 7 CPC नुसार मिळणार आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे। त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सगळा क्रायटेरिया बघायला मिळणार आहे। एज क्रायटेरिया काय, तर 18 ते 25 वय तुमचं आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकणार आहात। फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्या दिवशी तुमचं एज कॅल्क्युलेट होणार आहे। रिलॅक्सेशन दिलेलं आहे ते पण पुढे सांगतोच आहे। आता यासाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे, मग फक्त तुम्ही 10वी पास आहात रिकॉग्नाइज बोर्ड मधून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, किंवा इन्स्टिट्यूशन सर्टिफिकेट फ्रॉम अ रिकॉग्नाइज इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात। नेमका जॉब प्रोफाईल काय आहे त्याच्याबद्दल पण माहिती दिली आहे, तुम्ही ते वाचू शकणार आहात। त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं, वयामध्ये सूट दिली आहे, तर SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, PW BD साठी, UR साठी 10, OBC साठी 13 आणि SC ST साठी 15 वर्ष आहे। एक्स सर्व्हिसमॅनसाठी 3 दिलेले आहे आणि गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही आहात तर तुमच्यासाठी पण इथे वयामध्ये सूट दिलेली आहे। त्यानंतर सिलेक्शन कसं होणार आहे, तर जे पण आपण फॉर्म भरणार आहोत त्याची स्क्रीनिंग होणार आहे। मग पहिली पायरी हीच आहे, म्हणजे फर्स्ट स्टेप हीच आहे की स्क्रीनिंग होणार आहे ॲप्लिकेशनची, त्यानंतर डायरेक्ट तुमची इथे एक्झाम असणार आहे, कुठलाही इंटरव्ह्यू होणार नाही आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे एक्झामसाठी पण कुठलीही फी ठेवलेली नाही आहे, 2 तासाची ही एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे बघू शकणार आहात कुठले कुठले सब्जेक्ट आहे आणि किती मार्कांसाठी आहे, 100 मार्कांसाठी ही एक्झाम होणार आहे। त्यानंतर या एक्झामसाठी काय सिलेबस असणार आहे त्याचे पण डिटेल्स इथे दिलेले आहे, तुम्ही ते बघू शकणार आहात। कुठले कुठले सेंटर्स आहेत ते पण इथे आहे, तुम्ही वाचू शकणार आहात। आणि शेवटची तारीख अप्लाय करायची 25 सप्टेंबर 2023 आहे, म्हणजे 26 ऑगस्टपासून 25 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय। अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, कुठलाही इंटरव्ह्यू होणार नाही आहे, ऑनलाईनच तुम्हाला अप्लाय करायचं आहे या वेबसाईटवरून, जी की 26 तारखेला लाईव्ह येणार आहे। त्यामुळे जे इलिजिबल आहे ते नक्की अप्लाय करा। आता कुठले कुठले ट्रेड इथे इलिजिबल आहे, तर सगळ्यात शेवटच्या पेजवर यांनी माहिती दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकणार आहात, लिस्ट ऑफ ITI ट्रेड्स इलिजिबल टू अप्लाय फॉर दिस पोस्ट। ओके, मग तुम्ही इथे बघू शकणार आहात, ए पासून भरपूर सारे आहे, म्हणजे तुमचं कम्प्युटर झालं आहे, कार्पेंटर झालं आहे, इलेक्ट्रिशियन झालं आहे, त्यानंतर फिटर झालं आहे, इंडस्ट्रियल पेंटर झालं आहे, तुम्ही सगळे इथे जवळपास अप्लाय करू शकणार। मग 4th सेमला आहे, 2nd सेमला आहे, 1st इयरला, यानुसार तुम्हाला बघून घ्यायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे। जे पण तुमचे मित्र इलिजिबल असेल, त्यांचं या रिलेटेड शिक्षण झालं आहे, नक्की त्यांना शेअर करा आणि अशा जॉब अपडेटसाठी आयकॉनिक मराठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। जय हिंद, जय महाराष्ट्र।